नमस्कार, मी स्वाती. MarathiMati.comच्या पाककला या विभागामध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत कोकणातली पारंपरिक आणि लोकप्रिय असलेली कोलिम घालून केलेली फणसाच्या बियांची भाजी. यासाठी लागणारा जिन्नस पाहूयात. पाव किलो फणसाच्या बियांचे तुकडे, 1 वाटी कोलिम, 2 छोटे कांदे बारीक चिरून, 2 छोटे टोमॅटो बारीक चिरून, 2 मोठे चमचे मालवणी मसाला, 1 मोठा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, 4-5 लसूण पाकळ्या बारीक ठेचलेल्या, चवीनुसार मीठ, 2 मोठे चमचे तेल, चिमूटभर हिंग, कांदा खोबऱ्याचे वाटण 1.5 चमचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मालवणी मसाला हा कसा बनवायचा ह्याची पाककृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ह्या फणसाच्या बिया आहेत ज्याला कोकणात आठल्या असं म्हणतात. ह्या चांगल्या मी धुवून आणि 1 दिवस चांगल्या उन्हात वाळून घेतलेल्या आहेत. ह्या उन्हात वाळल्यानंतर ह्या ठेचायच्या आणि हे जे वरती पांढरं तुम्हाला साल दिसते, कडक साल, ते सगळं काढून टाकायचं. ते काढून झाल्यानंतर जो हा बी आहे, हा जो गर आहे, ह्याच्या अशा थोडे थोडे छोटे असे बारीक आवळचावळ तुकडे करायचे आहेत. चला आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये तेल टाकूया. तेल टाकेपर्यंत आपण ही जी कोलिम घेतलेला आहे तेल तापेपर्यंत आपला हा जो कोलिम आहे हा स्वच्छ धुवून घेऊयात. कोलिम स्वच्छ धुवून झालेलं आहे. ह्यातलं पाणी पण सर्व मी काढून टाकलेलं आहे. चला, तेल तापलंय. आपण ह्यामध्ये लसूण आहे ते लसूण आपण त्यामध्ये चांगलंसं फ्राय करून घेऊया. लसूण छानसं परतून झालंय. आता आपण ह्यामध्ये कांदा घालूया. छान मऊसूत होईपर्यंत कांदा आपल्याला परतत राहायचा आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो सुद्धा छान मऊसूद असा शिजवून घेऊया. कांदा आणि टोमॅटो छान एकजीव व्हायला पाहिजे. त्याची छान अशी प्युरी तयार झाली की मस्तपैकी त्याचा एक दाटसर रस्सा तयार होईल. कांदा आणि टोमॅटो आता छान एकजीव झालेले आहेत. आता आपण ह्यामध्ये कोलिम टाकूया आणि छान परतून घेऊयात.
फारच खमंग वास सुटलाय. आता ह्यामध्ये ह्या बिया टाकून छानपैकी परत एकदा परतून घेऊयात. आता व्यवस्थित परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण हिंग, हळद, तिखट आणि चवीनुसार मीठ टाकूयात. सर्व एकत्र एकजीव करून घेऊयात. आता आपण साधारण 1 ग्लासभर पाणी ओतूया. आता झाकण ठेवून एक उकळी काढून घेऊया. छानशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये कांदा खोबऱ्याचे वाटण घालायचे. एकजीव करून घेऊयात, नाहीतर एकाच ठिकाणी लागलं तर मग खाताना आपल्याला ते छान लागणार नाही. थोडंसं आपण त्यामध्ये पाणी टाकूया आणि आटल्या शिजेपर्यंत ही भाजी आपण शिजवून घेऊयात. झाकण ठेवून देते. भाजी आपण शिजवायला ठेवून देऊयात. साधारण 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. बघूया आपण आपला हा गळ शिजला का. शिजत आले. अजून एक साधारण 2 ते 3 मिनिटांमध्ये भाजी आपली तयार होईल. आता ह्यामध्ये आपला जो राहिलेला गरम मसाला आहे तो घालूयात आणि छानशी एक उकळी काढूयात. चला बघूयात आपली भाजी शिजली का. हा, किती छान खमंग वास येतोय. तुम्ही बघू शकता, रंग सुद्धा इतका सुरेख आलेला आहे भाजीला. वा, अगदी व्यवस्थित हे गर जे आहेत शिजलेले आहेत. सुंदर. आता आपण ह्यावरती कोथिंबीर पसरू. फार घट्ट करायची नाहीये आणि एकदम पातळी भाजी आपली नाही, एकदम व्यवस्थित अशी आणि दाटसर आपली भाजी झालेली आहे. चला आता गॅस बंद करूया. मस्त गरमागरम नाचणीच्या भाकरी सोबत तयार आहे आपली कोलिम घालून बनवलेली फणसाच्या बियांची भाजी.
आजची पाककृती आपल्याला नक्की आवडली असेल तर तुम्ही देखील ही पाककृती नक्की करून पहा आणि आम्हाला कळवा. धन्यवाद.